Hello and welcome, my dear friends and students. In today's video, I'm going to explain the first point as relation between heat energy and the internal energy of the system. In previous video, we had seen what do you mean by system, what do you mean by surrounding, what do you mean by thermodynamic variables, then different types of thermodynamic system. So let us quickly revise it. System, that is the thermodynamic system, is the collection of large number of particles, or that may be atoms or molecules, having some values of pressure, volume and temperature. That is called as the thermodynamic system, or it is the collection of large number of objects which has ability to exchange the heat between system and its surrounding or environment. That is also called as the thermodynamic system. And anything outside the system which has a direct effect on the system, that is called as the surrounding. And there are certain variables with the help of which we always describe the behavior of thermodynamic process or thermodynamic system, that is called as the thermodynamic variable. Pressure, volume, temperature, these are generally called as the thermodynamic variables. We had seen the three types of system, thermodynamic system, open system, closed system. Now we consider the three types of system, that is open system, closed system and the isolated system, depending upon whether there is an exchange of matter and energy from system to surrounding or environment, that is called as the open, closed or isolated. Now here, what is open system? That is the system, thermodynamic system, in which both matter and energy that get transferred from system to surrounding called as open system. When we heat the water in an open container, or the container that has lead, but through that lead the vapors or steam that is allowed to pass through it, in that case steam as well as the heat energy both are transferred from system to surrounding. That's why this system is called as open system. The system madhe matter ani heat energy ही दोनही सिस्टीम कडून सराउंडिंग कडे ट्रांसफर केला जातं, त्या सिस्टीमला आपण ओपन सिस्टीम म्हणतो. याचं एक्झाम्पल म्हणजे इथे जेव्हा आपण पाणी हे एका उघड्या भांड्यामध्ये किंवा त्या भांड्यावर झाकण असेल पण त्या झाकणाच्या गॅप मधून जर स्टीम हे बाहेर जात असेल तर अशा वेळेला स्टीम म्हणजे मॅटर आणि हीट एनर्जी या दोन्ही गोष्टी जर बाहेर जात असेल सिस्टीम कडून सराउंडिंग कडे तर त्याला ओपन सिस्टीम म्हणतात. देयर इज सिस्टीम इन व्हिच ओनली हीट एनर्जी इज गिवन फ्रॉम सिस्टीम टू सराउंडिंग, दैट इज कॉल्ड एज द क्लोज सिस्टीम. वेर वी बॉइल द वॉटर इन अ बॉयलर, बॉयलर मध्ये जर आपण वॉटरला बॉइल केलं तर त्यामध्ये केवळ हीट एनर्जीज बाहेर जातं, स्टीम बाहेर जात नाही. त्या सिस्टीमला आपण क्लोज सिस्टीम म्हणतो. अँड देर इज अ वन सिस्टीम इन विच हियर नायदर मॅटर नॉर एनर्जी हीट एनर्जी अलाव टू मूव फ्रॉम सिस्टीम टू सराउंडिंग, त्याला आपण म्हणतो आयसोलेटेड सिस्टीम. अशा तीन सिस्टीम आपण बघितल्या होत्या. आता याच्यावरूनच इथे ही जी काही एनर्जी ट्रान्सफर होतं आयदर फ्रॉम सिस्टीम टू सराउंडिंग or surrounding to system, what is the effect of that transfer of heat?
from system to surrounding or surrounding to system on the internal energy. We had seen also what we mean by internal energy. That is the energy possessed by the molecules of the system because of molecular motion as well as molecular configuration. मॉलिक्यूलला असणाऱ्या वेगवेगळ्या मोशनमुळे त्यांना कायनेटिक एनर्जी असते आणि मॉलिक्यूल्सला जे स्ट्रॉंगली बाउंड असतात बाय द फोर्स ऑफ अट्रॅक्शन त्यामुळे जी कॉन्फिगरेशन असते त्यामुळे असणारी पोटेन्शियल एनर्जी. सम ऑफ कायनेटिक अँड पोटेन्शियल एनर्जी ऑफ द मॉलिक्यूल्स गिव्हज द इंटरनल एनर्जी. ही इंटरनल एनर्जी आणि हीट मध्ये काय रिलेशन आहे हे आपण या तीन डायग्रामच्या सहाय्याने इझिली एक्सप्लेन करू शकतो. बघा पहिले हे डायग्राम आहे. आता याच्यामध्ये सिस्टीम म्हणून आपल्याला काय घ्यायचं आहे की सपोज इफ वी कन्सिडर अ ग्लास ऑफ वॉटर दॅट इज विच इज केप्ट ऑन अ टेबल दॅट इज कन्सिडर्ड हियर दे दिस वॉटर अलॉंग विथ द ग्लास is considered as a system and anything outside this water and glass called as the surrounding or environment. या ग्लास आणि वॉटरला आपण सिस्टीम म्हणतोय आणि त्याला सोडून बाकी सगळे जे आहेत ते काय सराउंडिंग किंवा एन्व्हायरमेंट. मग आता इथे आपल्याला दोघांचं टेम्परेचर घ्यायचं आहे. So let us consider TS be the temperature of system and TE be the temperature of environment, temperature of surrounding. Now there are three possibility between that two temperature, either TE greater than TS or TS greater than TE or TS equal to TE. So the first case we consider, let temperature of environment or surrounding is greater than temperature of the system. So we know that heat always flow from a body at higher temperature to body at lower temperature. जर एन्व्हायरमेंटचं टेम्परेचर जास्त असेल म्हणजे ही बॉडी झाली हायर टेम्परेचरची ही बॉडी झाली लोअर टेम्परेचरची त्यामुळे हीट जी आहे ही हीट कुठून कुठे फ्लो होईल फ्रॉम एन्व्हायरमेंट टू द सिस्टीम. ही हीट एन्व्हायरमेंट कडून सिस्टीम कडे फ्लो होईल. म्हणून मग पहिल्या केस मध्ये जर हीट एनर्जी ही एन्व्हायरमेंट कडून सिस्टीम कडे फ्लो झाली तर त्या हीट एनर्जीमुळे त्याची इंटरनल एनर्जी ही इन्क्रीज होईल. म्हणून मग इथे दिलाय दॅट एनर्जी ऑफ द सिस्टीम इज ऑलवेज पॉझिटिव्ह दॅट इज greater than the zero. Second is the case where temperature of the system is greater than temperature of the environment. Now here the energy flow, the heat flows from now system to the surrounding or environment. आता इथे ही एनर्जी सिस्टीम कडून सराउंडिंग कडे फ्लो होईल. इथे सराउंडिंग कडून सिस्टीम कडे फ्लो झाली. इथे एनर्जी हीट एनर्जी ही सराउंडिंग कडून सिस्टीम कडे फ्लो झाल्यामुळे याची इंटरनल एनर्जी इन्क्रीज झाली आणि ती पॉझिटिव्ह. इट मीन्स व्हेन एव्हर एनर्जी ऍब्सॉर्ब बाय द सिस्टीम इट इज टेकन एज पॉझिटिव्ह अँड व्हेन एनर्जी रिलीज बाय द सिस्टीम इट इज टेकन एज निगेटिव्ह दॅट इज क्यू इज लेस दॅन झिरो. यू हॅव टू फॉलो दिस साइन कन्व्हेन्शन in solving the example. TS, TE, that is temperature of system, temperature of environment. And when both temperature TS equal to TE, temperature of system equal to temperature of the environment, then there is no transfer of heat energy. There is no transfer of heat energy between system and the environment. So these are the three cases you have to consider in relation between internal energy and the system. Let us quickly revise it. It is very simple. You have to just consider the different cases between temperature of system and temperature of the environment. So
So when temperature of the environment is greater than temperature of the system, heat flows from environment to system and internal energy increases, that's why Q greater than zero. Here when temperature of the system is greater than temperature of the environment, then what happens? Now heat flows from system to environment. That's why here heat is released, heat is given out from the system. That's why this Q is taken as negative, less than zero. आणि जेव्हा दोघांचं टेम्परेचर सेम असेल तेव्हा आपल्या थर्मल इक्विलिब्रियम या पॉइंटनुसार देर इज नो ट्रान्सफर ऑफ हीट बिटवीन द टू बॉडीज वेन टेम्परेचर ऑफ द टू बॉडीज टू सिस्टीम दॅट इज सेम. इथे आपण एक टेम्परेचर ऑफ सिस्टीम घेतोय आणि एनिथिंग आउटसाइड द सिस्टीम त्याला आपण सराउंडिंग किंवा एन्व्हायरमेंट म्हणतो. हे जर असेल, हीट एनर्जी जर एक्सचेंज झाली नाही तर त्या सिस्टीमच्या एनर्जी मध्ये इंटरनल एनर्जी मध्ये कोणताच बदल होणार नाही. म्हणून इथे इंटरनल एनर्जी इक्वल टू किती कन्सिडर करतात, झिरो. दॅट इज इन्क्रीजिंग. ऍक्च्युली त्याला ऑलरेडी काही ना काही इंटरनल एनर्जी असेल बिकॉज ऑफ मॉलिक्युलर मोशन अँड बिकॉज ऑफ मॉलिक्युलर कॉन्फिगरेशन. पण या हीट एक्सचेंजमुळे त्या इंटरनल एनर्जीवर काय परिणाम होतो ते आपण बघतोय. इथे जर हीट ही सिस्टीमने ऍब्सॉर्ब केली तर इंटरनल एनर्जी इन्क्रीज होईल, कारण त्याचं जे टेम्परेचर आहे ते टेम्परेचर वाढेल. आणि माहिती आहे इंटरनल एनर्जी इज द फंक्शन ऑफ दॅट इज टेम्परेचर. ठीक आहे, सो दॅट्स वाय हियर इफ टेम्परेचर इन्क्रीजेस देन इंटरनल एनर्जी इन्क्रीजेस. म्हणून क्यू इथे ग्रेटर दॅन झिरो. जर त्याने हीट सराउंडिंगला दिली तर त्याचं टेम्परेचर कमी होईल, त्यामुळे इंटरनल एनर्जी कमी होईल. सो क्यू लेस दॅन झिरो. आणि त्याने जर हीट एनर्जी दिलीच नाही तर जेवढी त्याची एनर्जी असेल तेवढीच राहील, म्हणजे एनर्जी मध्ये वाढ किंवा डिक्रीज होणार नाही. म्हणून इथे क्यू इक्वल टू दिलेला आहे झिरो. सो दिस इज द फर्स्ट पॉइंट, दॅट इज रिलेशन बिटवीन हीट अँड इंटरनल एनर्जी ऑफ सिस्टीम. नाउ वी हॅव टू कन्सिडर द टू मेथड्स बाय विच वी कॅन चेंज द internal energy of the system. The first one by heating the system and second one by doing the external work. So let us consider the first method by which we can change the internal energy of the system. As the name indicate, by heating the system, it means we have to heat that system externally. So for that you have to consider one cylinder in which particular gas is filled. That cylinder contain massless, movable and frictionless piston. In our textbook these three characteristic of piston that are given. In previous book instead of massless light in weight piston is used, but here in our new textbook that is massless piston is the concept of massless piston that is taken. So you have to consider that piston is massless, movable and frictionless. Now let us consider TE and TS, where TE is the temperature of environment or surrounding and TS that is the temperature of the system. Now as we are supplying the heat to the system, therefore we consider here temperature of the system is less than the temperature of the environment or surrounding. Now when we heat this gas externally, then this heat is absorbed by the gas, and we just see what happened, the effect on internal energy when system absorb the heat. When system absorb the heat, its internal energy is greater than zero, then it become positive. So here how we change the internal energy of the system? By heating that system. So we just consider one cylinder in which some gas is taken. आपण इथे सिस्टीम म्हणून एक सिलेंडर घेतोय, ज्या सिलेंडरच्या आतमध्ये आपण एक गॅस घेतलेला आहे, ज्या सिलेंडरला एक पिस्टन आहे,
जे मूव होता फ्रॉम हियर अप टू डाउन और डाउन टू अप एंड ड्यूरिंग दैट मोशन इट डज नॉट प्रोड्यूस एनी टाइप ऑफ फ्रिक्शन दैट्स व्हाई वी यूज हियर अबाउट द फ्रिक्शनलेस एंड इट हैज अ वेरी वेरी स्मॉल वेट दैट्स व्हाई कंसिडर्ड द रॉड एज अ मासलेस नाउ व्हेन दिस हीट इज सप्लाइड टू द सिस्टम जेव्हा ही हीट आता या सिस्टमला आपण देऊ तर ती हीट तो ऍब्सॉर्ब करेल मग सुरुवातीची कंडिशन तिथे काय तर टेम्परेचर ऑफ एनवायरमेंट इज ग्रेटर दॅन टेम्परेचर ऑफ द सिस्टम मग ऍज द हीट ऍब्सॉर्ब बाय द सिस्टम इट्स टेम्परेचर इंक्रीजेस इफ द टेम्परेचर इंक्रीजेस देन इंटरनल एनर्जी इंक्रीजेस इथे आपण एखाद्या सिस्टमला जेव्हा हीट करतो तेव्हा ती हीट ती सिस्टम ऍब्सॉर्ब करतो आणि त्यामुळे त्याचं टेम्परेचर वाढतं टेम्परेचर जर वाढलं तर त्याची इंटरनल एनर्जी वाढतं असं एक साधी सिस्टम आपल्याला मेथड दिली आहे बाय हीटिंग द सिस्टम सेकंड वन बाय डूइंग द एक्सटर्नल वर्क इथे आपण पुन्हा ती सिस्टम घेऊया लेट अस कंसिडर वन सिलेंडर इन विच सर्टन गैस इज फिट दैट सिलेंडर कंटेन अगेन अ पिस्टन विच इज मूवेबल मासलेस एंड फ्रिक्शनलेस नाउ हियर वी कैन मूव दिस पिस्टन आइदर इन डाउनवर्ड डायरेक्शन और इन अपवर्ड डायरेक्शन सो फॉर द मोशन ऑफ दैट पिस्टन वी हैव टू परफॉर्म द वर्क ऑन दैट पिस्टन आपल्याला त्या पिस्टनच्या मुवमेंटसाठी वर्क डन करावं लागेल मग आता दोन केस मध्ये त्यापैकी पहिली केस आपण घेऊया की व्हेन दिस पिस्टन मूव इन डाउनवर्ड डायरेक्शन हे पिस्टन जेव्हा आपण डाउनवर्ड डायरेक्शनला म्हणजे इन साइड आपण मूव करू तेव्हा याचं व्हॉल्यूम जे आहे गॅसचं ते कमी होईल गॅसचं व्हॉल्यूम कमी होणे म्हणजेच गॅस कॉम्प्रेस होईल जेव्हा गॅस कॉम्प्रेस होईल तेव्हा त्याचं टेम्परेचर इंक्रीज होईल आणि टेम्परेचर जर इंक्रीज झालं तर इंटरनल एनर्जी पण काय होईल इंक्रीज होईल अँड अपोजिट इज द केस व्हेन दिस पिस्टन नाउ मूव इन अपवर्ड डायरेक्शन आता पिस्टनला जर आपण अपवर्डला मूव केलं तर त्या गॅसचं एक्सपान्शन होईल गॅसचं एक्सपान्शन झालं तर व्हॉल्यूम इंक्रीज होतं व्हॉल्यूम इंक्रीज झालं तर याच्यामध्ये इथे टेम्परेचर जे आहे ते टेम्परेचर कमी होतो टेम्परेचर कमी झालं तर त्याची इंटरनल एनर्जी जी आहे ही इंटरनल एनर्जी काय होतं कमी होत नाउ व्हाय ड्यूरिंग द कॉम्प्रेशन टेम्परेचर इंक्रीजेस एज दीज गॅस मॉलिक्युल्स सो क्लोज टू इच अदर ड्यूरिंग द कॉम्प्रेशन नाउ व्हेन द गॅस इज कॉम्प्रेस then the collision between that gas molecule increases and because of increasing collision temperature of the gas molecule also increases but temperature increase zala tar internal energy increase hota temperature jar decrease zala tar internal energy decrease hota asha don easy method aplyala dilela hai just to change the internal energy of system by heating the system if we supply the heat to the system obviously that heat get absorbed by the system therefore its temperature goes on increasing sir system cha temperature increase zala the internal energy increase hota ani jar system cha temperature decrease zala the internal energy decrease hota ithe doni possibility ghetle hai by doing external work done jeva apan piston la downward direction la move karu tar gas ha compress hoy gas jar compress zala tar temperature increase hota टेम्परेचर जर इंक्रीज झालं तर त्याची इंटरनल एनर्जी इंक्रीज होईल अपोजिट इज द केस व्हेन दिस पिस्टन मूव इन अपवर्ड डायरेक्शन देन द गॅस एक्सपांड झाला त्याचं टेम्परेचर कमी होतं टेम्परेचर जर कमी झालं तर इंटरनल एनर्जी ही कमी होईल नाउ लेट अस कन्सिडर वन इम्पॉर्टंट लॉ दॅट इज द फर्स्ट लॉ ऑफ थर्मोडायनॅमिक्स नाउ दिस लॉ गिव्ज अस the relation between heat and work this law gives us
the relation between heat and the work. Now the statement of this law is that the heat energy supplied to a system is equal to increase in internal energy of the system and work done by the system. जेव्हा आपण एखाद्या सिस्टीमला हीट करतो त्यावेळेला जी हीट आपण त्या सिस्टीमला देतो ती हीट म्हणजेच या दोघांची ऍडिशन असते. हे दोन म्हणजे काय तर इथे डी यू म्हणजे इन्क्रीज इन इंटरनल एनर्जी अँड डी डब्ल्यू मीन्स एक्सटर्नल वर्क डन. That is the work. So this dq is the heat supplied to system. So this heat supplied to system is always equal to the sum of internal energy of the system and work done by the system. That is the simple statement of a first law of thermodynamics. जेव्हा आपण एखाद्या सिस्टीमला हीट सप्लाय करतो त्या वेळेला जेवढी आपण हीट त्याला सप्लाय करतो ती हीट म्हणजेच या दोघांची ऍडिशन असतं. दॅट इज डी यू म्हणजेच इन्क्रीज इन इंटरनल एनर्जी आणि डी डब्ल्यू म्हणजे एक्सटर्नल वर्क डन. म्हणून आपल्याला स्टेटमेंट मध्ये दिलाय द हीट एनर्जी सप्लाइड टू अ सिस्टीम इज इक्वल टू इन्क्रीज इन इंटरनल एनर्जी अँड एक्सटर्नल वर्क डन बाय द सिस्टीम ऑर वर्क डन बाय द सिस्टीम. याचा अर्थ थोडक्यात असा होतो की जर आपण एक पर्टिक्युलर क्वांटिटी त्याला सप्लाय करतोय हीट एक्सटर्नली त्या सिस्टीमला समजा 500 जूल एवढे हीट आपण त्याला सप्लाय करतो तर ही जी हीट आहे ही हीट दोन कारणांसाठी इथे वापरल्या जातात. त्यातली काही हीट जी आहे या गॅसचं टेम्परेचर इन्क्रीज करण्यासाठी वापरल्या जातात आणि उरलेली जी हीट आहे ती हीट या पिस्टनच्या मुवमेंटसाठी पिस्टनच्या मोशनसाठी वापरलं जातं. पिस्टनला मूव करण्यासाठी तिथे वर्क करावं लागतं. टेम्परेचर इन्क्रीज केल्यामुळे त्याची इंटरनल एनर्जी जी आहे ही इन्क्रीज होतं. आता आपण बघितलं मग म्हणून मग इथे दिलाय व्हॉट एव्हर द हीट सप्लाय टू द सिस्टीम. जी काही हीट आपण एखाद्या सिस्टीमला सप्लाय करतो ती हीट जनरली इथे दोन कारणांसाठी वापरल्या गेलेली आहे. त्यापैकी पहिली टू चेंज द इंटरनल एनर्जी ऑफ द सिस्टीम अँड सेकंड वन टू डू द वर्क. मग इथे वर्क कसं झालं तर पिस्टनला मूव केलं जातं इन अपवर्ड डायरेक्शन. नाउ इन ऑर्डर टू एक्सप्लेन दिस लॉ लेट अस कन्सिडर वन सिलेंडर फिटेड विथ अगेन मासलेस फ्रिक्शनलेस अँड मुव्हेबल पिस्टन. Now the walls of the piston that are thermally insulated, it means heat doesn't allow to pass from system to surrounding through the wall or from surrounding to system through the wall. So that's why these walls, double layer walls that are thermally insulated and only the base of the cylinder that is conducting. म्हणून आपण सिलेंडर असा निवडलेला आहे की ज्याचा बेस हा कंडक्टिंग आहे जिथून हीट ही सराउंडिंग कडून सिस्टीम कडे ट्रान्सफर झाली पाहिजे. म्हणून याचा फक्त बेस जो आहे हा बेस कसा आहे कंडक्टिंग आहे आणि त्याच्या वॉल्स जे आहेत त्या वॉल्स कशा आहेत दॅट आर दी थर्मली इन्सुलेटेड. सो फर्स्ट पॉइंट इज कन्सिडर वन सिलेंडर फिटेड विथ that is frictionless, movable and massless piston. Certain gas is taken in that cylinder. Now this gas along with this cylinder is considered our system. Now dq is the amount of heat supply to the system. When we heat that gas, dq be the amount of heat supply to the system. Now according to this law, now part of the heat, whatever the heat absorbed by the gas, out of that part of the heat is used to increase the temperature of the gas. That part of the heat which is used to increase the
temperature of gas, that is called as the internal energy. And remaining amount of the heat, that is used to move the piston from A to B. So for the movement of this piston, some work is done by the system, by the gas on the piston. That work then is considered as a dW. And the energy, the part of the heat energy used to raise the, to increase the temperature, that is taken as dU. That's why we write here, according to first law, the total heat supplied to the system, that is dQ. Out of that, some part of the heat is used to increase the temperature, that is called as internal energy. And remaining amount of heat energy is used to do the work, that is dW. इथे एक्झाम्पल सांगायचं झालं, समजा 500 जूल जर आपण एवढी हीट याला सप्लाय केली आणि त्यापैकी समजा 200 जूल एवढी जर हीट तो टेम्परेचर इन्क्रीज करण्यासाठी वापरत असेल तर उरलेली जी 300 जूल एवढी हीट एनर्जी आहे ती हीट एनर्जी तो कशासाठी वापरतो, टू मूव दिस पिस्टन इन अपवर्ड डायरेक्शन, दॅट इज फ्रॉम ए टू बी. सो दिस इज द सिंपल फर्स्ट लॉ थर्मोडायनामिक्स. नाउ व्हाई यूजिंग दिस लॉ, यू हैव टू यूज सर्टन साइन कन्व्हेन्शन. व्हेन dQ Now, when the heat is supplied to the system, when the heat is supplied to the system, then dQ is taken as positive. And when heat is removed from the system, then dQ is taken as negative. What are the sign convention for dQ? If the heat is absorbed by the system, जर heat ही सिस्टीम ने ऍब्सॉर्ब केली असेल तर dQ पॉझिटिव्ह घ्यायचं, जर हीट ही सिस्टीम ने रिलीज केली असेल तर dQ ला निगेटिव्ह घ्यायचं. इन शॉर्ट, इफ द हीट गेन बाय द सिस्टीम, dQ इज टेकन एज पॉझिटिव्ह. इफ हीट लॉस बाय द सिस्टीम, dQ इज टेकन एज निगेटिव्ह. सिमिलर टू दॅट ऑफ dU, वेन dU दॅट विल बी पॉझिटिव्ह अँड वेन इट विल बी निगेटिव्ह. अदर dU पॉझिटिव्ह केव्हा होईल, व्हेन हियर टेम्परेचर ऑफ द सिस्टीम इन्क्रीजेस. जर टेम्परेचर इन्क्रीज झालं म्हणजेच dU पॉझिटिव्ह घ्यायचं, dU इन्क्रीज झालं. आणि जर टेम्परेचर डिक्रीज झालं तर dU निगेटिव्ह घ्यायचं. त्यानंतर dW वर्क डन मध्ये. नाउ फॉर द एक्सपान्शन, जर आपण हीट सप्लाय केली तर एक्सपान्शन होईल गॅस, आणि हीट जर सिस्टीम मधून काढून घेतली तर त्याचं कॉम्प्रेशन होईल. सो फॉर एक्सपान्शन dW इज टेकन एज पॉझिटिव्ह अँड फॉर कॉम्प्रेशन dW इज टेकन एज निगेटिव्ह. सो दीज आर द सर्टन साइन कन्व्हेन्शन यू हॅव टू यूज व्हाइल युझिंग द फर्स्ट लॉ ऑफ थर्मोडायनामिक्स.